मालेगावच्या सामान्य रुग्णालयामध्ये 42 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी रुग्णालयातच गोंधळ घातलाय. अतिदक्षता विभागात तोडफोड केली असून मृत तरुण हा होम क्वारंटाईन होता. त्याला रक्तदाबाचा त्रास जाणवू लागल्यामुळे त्याला सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं. मात्र वेळेत उपचार न मिळाल्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केलाय. तोडफोडीच्या घटनेनंतर रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण पसरलंय. कोरोना काळात दुसऱ्यांदा रुग्णालयात राडा झाल्यामुळे कर्मचारी भयभीत झाले. मालेगावात सध्या कोरोनाग्रस्तांचा आकडा 100 पर्यंत गेलाय. अशातच वैद्यकीय यंत्रणा आणि स्थानिकांमध्ये असंतोष वाढताना दिसतोय.